मध्ये नात्याला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. वडिलांनीच आपल्या 11 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली आहे. गेल्या वर्षभरापासून आरोपी आपल्या मुलीवर लैंगिक अत्याचार करत होता. शाळेतील गुड टच बॅड टच उपक्रमातून ही गंभीर घटना उघडकीस आली. शिक्षकांनी दिलेल्या तक्रारीनंतर वारचे मालवाडी पोलीस ठाण्यामध्ये आरोपी बापाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक करण्यात आली आहे. पोलीस या प्रकरणी तपास करीत आहे. मिळालेल्या माहितीनुसार पीडित मुलगी वारजेमध्ये आपल्या आई वडिलांसोबत राहते. ही मुलगी 6वीमध्ये शिकत असून ती 11 वर्षाची आहे. या मुलीवर तिच्याच वडिलांनी राहत्या घरी जबरदस्तीने लैंगिक अत्याचार केले. मोबाईलमध्ये अश्लील व्हिडिओ दाखवत बापाने आपल्या पोटच्या मुलीवर लैंगिक अत्याचार केले. गेल्या वर्षभरापासून आरोपीकडून हे लैंगिक अत्याचार सुरू होते. हा जो निंदनीय प्रकार आहे काल आपल्याकडे तो वारजे पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे. याच्यामध्ये जी पीडित मुलगी आहे तिच्या वडिलांनी तिच्यावर असा ते प्रसंग करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि जेव्हा ती स्कूलला गेली असता त्या स्कूलच्या जे स्टाफ आहे टीचर्स आहेत त्यांना हा प्रकार थोडा संशयास वाटला. त्यांनी आधीच चौकशी केली पोलिसांसोबत तेव्हा असं घडलेला प्रकार निष्पन्न झाला. मुलीने पण सांगितलं आपल्याला तर त्या तक्रारीवरून स्कूलच्या टीचरच्या तक्रारीवरून आपण हा गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यामध्ये आरोपीला आपण तत्काळ ताब्यात घेऊन अटक करून त्याची 4 दिवसाची PCR पण कोर्टाने मंजूर केलेली आहे. पीडित मुलीचे बाकीचे वैद्यकीय तपासण्याने त्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत आणि पोलिसांचा तपास याच्यामध्ये सुरू आहे. मागील 3 वर्षापासून तो या ठिकाणी रोजंदारीच्या कामानिमित्त आलेला आहे. तो मूळचा बिहार या ठिकाणी राहणार आहे आणि त्याची पत्नी आणि बाकीच्या 5 मुली यांच्यासोबत तो या ठिकाणी वारजे पोलिसांच्या हद्दीमध्ये आकाशनगर या भागात तो राहत होता. आणि त्यांनी हा प्रकार केल्यामुळं निष्पन्न झाल्यामुळे त्याला आपण आता अटक केलेली आहे आणि तो सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहे. आपल्या फिर्यादीमध्ये मागील 1 वर्षापासून सुरू होतं परंतु आरोपीची चौकशी केली असता त्याने एकदा हा प्रकार केलेल्याचं कबूल केलेलं आहे. अजूनसुद्धा याच्यामध्ये तपास पोलीस अधिकारी करत आहेत आणि कोर्टासमोर आणि CWC समोर जी पीडित मुलगी आहे तिला हजर केल्यानंतर याच्यातून बारीक अजून सगळ्या गोष्टी निष्पन्न होतील.